नमस्कार. रुचकर मेजवानी मी दर्शनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. उपास म्हटलं की आपल्याला कधी कधी लहर येते आज खिचडी खावी. पण खिचडी कुठची? उपासाची. म्हणजे साबुदाण्याची खिचडी आपण खातोच. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे रताळा आणि वऱ्याची खिचडी. सुरुवात करूया. सर्वात प्रथम गॅस सुरू करूया आणि इथे घेऊया 3 टेबलस्पून तेल. तुम्ही तूप पण घेऊ शकतात. मी तेल वापरते. आता आपण ह्यात हिरवी मिरची घालूया. मी इथे 2 घेतल्यात हिरव्या मिरच्या. त्यानंतर ह्यात आपण घालतोय रताळ्याचं किस घालतोय. जरासा मोठा करून घेतलेला आहे रताळ्याचा किस. तुम्ही बारीक बारीक तुकडे करून घातले तरीही चालणार आहे. रताळा आपण सालासकट घेतले आणि ते मी स्वच्छ धुवून घेतलेले. आता छानपैकी परतून घेऊया. परतून झालेलं आहे. आता आपण ह्यात घालूया वऱ्या. ही मी 1 वाटी घेतलेली आहे, धुवून ठेवलेली आहे. चवीप्रमाणे मीठ, 1 वाटी दाण्याचा कूट आणि हे सगळं परतून घ्यायचंय. आता ह्यात आपण घालूया पाणी. तर 1 वाटी वऱ्या घेतलेल्या आहेत, तर आपण ह्याच्यात 2 वाटी पाणी घालणार आहोत. आणि किसलेलं खोबरं. आता हे छानपैकी मिक्स करायचंय आणि होईपर्यंत वाट बघायची. ह्याच्यावर मी आता झाकण ठेवणार आहे. बघूया खिचडी तयार आहे का. येस, खिचडी तयार आहे. छानपैकी छान असं वऱ्यात शिजलेले आहेत. रताळं पण शिजलेलं आहे. मस्त दिसतंय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे काढून घेऊया. मस्त सुगंध सुटला आहे इथे. गरमागरम रताळ आणि वऱ्याची खिचडी तयार आहे. खूप मस्तपैकी असा सुगंध सुटलेला आहे. माझा लंचचा प्रॉब्लेम सुटलेला आहे आणि उपास पण बऱ्याच वेळा असतो ना, त्यामुळे हे काहीतरी नवीन पदार्थ आहे. तुम्ही हा करायचा आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे आणि अशा छान छान इनोव्हेटिव्ह रेसिपीसाठी रुचकर मेजवानी बघत राहायचंय.